नमस्कार, मी नंदिनी नंदिनी किचन मध्ये नंदिनी किचन मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। तर आज आपण चुरमुऱ्याचा कुरकुरीत चिवडा बनवणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला आणि त्यासाठी लागणारी सामग्री पाहून घेऊया। सर्वप्रथम आपण कडकडीत तेल गरम करून मक्यांचे पोहे तेलामध्ये थोडे थोडे टाकून तळून घेऊया व त्यातले तेल व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत, नाहीतर चिवडा आपला तेलकट लागू शकतो। यामध्ये मी 3 वाटी मका पोहा घेतला आहे। आता 1 ते 2 मिनिट तळून घेऊया तेलामध्ये आणि सर्व पोहे काढून घेऊया। तर पोहे आपले तेलामधून काढून झालेले आहेत। सामग्री पाहून घेऊया। मोजक्या साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे। आता आपण गॅस चालू करून एका पॅनमध्ये 1/2 मिनिट चुरमुरे भाजून घेऊया। चुरमुरे भाजायला वेळ लागत नाही, लवकर भाजून होतात। आता चुरमुरे भाजून झालेले आहेत, एका परातीत काढून घेऊया। आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया आणि शेंगदाणे भाजून घेऊया। 1 ते 2 मिनिट शेंगदाणे खमंग भाजून घेऊया। ते शेंगदाणे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया। लक्षात ठेवा, चिवड्यामध्ये शेंगदाणे भाजताना खूप जास्त ब्राऊन किंवा काळपट रंगाचे भाजू नका। आता खोबऱ्याचे काप तळून घेऊया 1/2 मिनिट। खोबरे फक्त आपल्याला 1/2 मिनिट तळून घ्यायचे आहेत, नाही तर लवकर काळपट होतात। आता काढून घेऊया। यामध्ये तुम्ही काजू पण घालू शकता, फ्लेवर छान येतो चिवड्याला। मी स्किप करत आहे। काढून झाल्यानंतर आपल्याला फोडणी करायची आहे। 10 ते 15 लसूण पाकळ्या घालून, हिरवी मिरची घालून, जिरे 1/2 चम्मच 1/2 चम्मच मोहरी घालून तळतळू देऊयात आणि कढीपत्त्याचे पाणी घालून फुटाण्याची डाळ घालून 1/2 वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे। तर 1 ते 2 मिनिट फुटाणा डाळ मी फोडणीमध्येच घालते, तशी लवकर तळून होते। 2 चम्मच तीळ घालून, तीळ घातल्यावर फ्लेवर पण छान येतो। 1/2 चम्मच हळद घालून एकजीव करून घेऊया आणि चवीपुरतं मीठ घालून, यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार मीठ घाला। चुरमुऱ्यामध्येच मीठ असते म्हणून मी कमी मीठ घालत आहे। आता यामध्ये चुरमुरे घालायचे आहेत आपल्याला, थोडे थोडे करून घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। यामध्ये मी 4 कप चुरमुरे घेतले आहेत मोठ्या कपाने। तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मका चिवडा घालूया। मका पोहा मी असा तेलातून काढून घेतला आहे, मस्त कुरकुरीत तळून निघतात। आता व्यवस्थित एकजीव करून घेऊया। थोडा आंबटपणा हवा असेल तर यामध्ये 1 टीस्पून आमचूर पावडर पण घालू शकता। चिवड्याची चव छान येते। आता मी 10 ते 12 मनुके घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही यामध्ये साखर पण घालू शकता, मी साखर स्किप करत आहे कारण हा चिवडा तिखट छान लागतो। आणि मी हिरवी मिरची वापरली आहे कारण मुले पण मग आवर्जून खातात। आता शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप घालून व्यवस्थित एकजीव करून घेऊया। हा चिवडा बंद डब्यामध्ये भरून ठेवला की मस्त 10 ते 15 दिवस कुरकुरीत राहतो, नरम पडत नाही। आता व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर फोडणी करताना लसणीच्या पाकळ्या कापून घातल्यास चिवड्याला लसणीचा स्वाद छान येतो। चिवड्याला थोडा आंबटपणा हवा असल्यास यामध्ये थोडा आमचूर पावडर नक्की घाला, चिवडा छान लागतो। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा यामध्ये काही बदल करायचे असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा। धन्यवाद।